नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिरपूर परिसरातील विद्यार्थ्यांसाठी यशाची गुरुकिल्ली प्रदान करणारे ज्ञानदीप क्लासेस इयत्ता 5वी ते 10वी सेमी इंग्रजी व इंग्रजी माध्यमाची गणित, विज्ञान व इंग्रजी विषयाची क्लासेस, इयत्ता 7वी ते 10वी CBSE ची गणित व विज्ञान विषयाची क्लासेस, इयत्ता 11वीच्या सायन्स व गणित विषयाची क्लासेस, इयत्ता 12वीच्या सायन्स आणि गणित व CET ची क्लासेस। ज्ञानदीप क्लासेसची वैशिष्ट्ये: प्रत्येक विषयासाठी अनुभवी शिक्षक वृंद, दर रविवारी सराव पेपर, प्रत्येक विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून अध्यापन व शांत व निसर्गरम्य परिसर। तर विद्यार्थी मित्रांनो, अवश्य संपर्क करा। 11 रँगलर हाऊस, हिरानगर, शहादा रोड, शिरपूर। अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मधील लिंक वरती अवश्य क्लिक करा। मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा। धन्यवाद।